बेलापूर ते पेंधर दरम्यान नवी मुंबई मेट्रो पुढील वर्षी धावणार असून प्रकल्पाचे काम प्रगतीपथावर आहे. सिग्नल, टेलिकम्युनिकेशन, रोलिंग आणि ऑटोफेअर ही कामे अंतिम टप्प्यात असून मेट्रोचे काही डबे 4 महिन्यांपूर्वीच कारशेडमध्ये दाखल झाले आहेत. मेट्रोकरिता लागणाऱ्या विजेची तरतूद करण्याचे काम महापरीक्षण कंपनीने हाती घेतले आहे. नवी मुंबई मेट्रोचा पहिला टप्पा पूर्ण झाल्यावर खांदेश्वर ते तळोजा या 8 किलोमीटर लांबीच्या दुसऱ्या टप्प्यातील प्रकल्पासाठी सिडकोने चाचपणी सुरू केली आहे. सिडकोने मे 2011 मध्ये 4,500 कोटी रुपये खर्चाच्या नवी मुंबई मेट्रोच्या कामाला सुरुवात केली. तळोजा पाचनंद येथे मेट्रोसाठी लागणाऱ्या उड्डाण पुलाला मध्य रेल्वेकडून परवानगी मिळाली नव्हती, त्यामुळे गेली काही वर्ष कामाची गती मंदावली होती. सिडकोने आता या ठिकाणी पूल बांधण्याचे काम हाती घेतले आहे. नवी मुंबई मेट्रो हा सिडकोचा अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. 11 स्थानके या मार्गावर बांधण्यात आली आहेत. त्याचबरोबर एकावेळी 1,400 प्रवासी वाहतूक क्षमता असणार आहे. तसे नियोजन करण्यात आले आहे. ताशी 80 किलोमीटर वेगाने नवी मुंबई मेट्रो धावणार असल्याने त्यानुसार यंत्रणा कार्यान्वित करण्यात येत आहे. खारघर येथील महापारेषणाच्या सबस्टेशन मध्ये 50 MV क्षमतेचे ट्रान्सफॉर्मर उभारण्याचे काम सुरू आहे. लवकरच हे काम पूर्णत्वास येणार आहे. त्यानंतर नवी मुंबई मेट्रोची चाचणी घेण्यात येणार असल्याची माहिती सिडकोच्या सूत्रांनी दिली आहे.